कोल्हापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा एकदा धक्का बसलाय। कोल्हापूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समन्वयक हर्षल सुर्वे यांनी सर्व पदांचा राजीनामा दिलाय। कोल्हापूर जिल्हा प्रमुखपदी निवड न झाल्यामुळे सुर्वे नाराज असल्याची माहिती मिळते। त्यामुळे त्यांनी सर्व पदांचा राजीनामा दिल्याची माहिती मिळते। आताची महत्त्वाची बातमी, गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये गळती लागलेली आपल्याला पाहायला मिळते। कोल्हापूर शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी राजीनामा दिलेला आहे। त्यामुळे कोल्हापूरमध्येही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा एकदा धक्का बसलाय। कोल्हापूर जिल्हा प्रमुखपदी निवड न झाल्यामुळे सुर्वे नाराज होते अशी माहिती सुद्धा समोर आली आहे आणि त्यामुळेच त्यांनी सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे अशी माहिती मिळते।